आपल्यासोबत 23 वर्षाचा तरुण ज्याने कवठे पंकाळ नगर पंचायत निवडणूक लढवली. कवठे पंकाळ नगर पंचायतचं गणित कसं होतं माख्या महाराष्ट्राला माहित आहे. ज्या पद्धतीनं आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची वक्तव्य आली आणि एक एक हाती कवठे पंकाळ नगर पंचायतची निवडणूक निकाल लढवल्यानंतर आताचा हा जो गुलाल आहे त्यांच्या अंगावरती तो विजयाचा गुलाल आहे. एक लिटमस टेस्ट मांडली गेली रोहित पाटील यांच्या राजकीय प्रवेशाची आणि त्यामध्ये गुलालाची उधळण करत त्यांनी हा विजय खेचून आणला. आपल्यासोबत रोहित पाटील आहेत. फार मोठं अभिनंदन. पहिली प्रतिक्रिया. हा विजय कवठे पंकाळच्या सर्वसामान्य माणसाच्या चरणी मी हा अर्पित करतो. खरं तर मागच्या विधानसभेला सुद्धा कवठे पंकाळच्या सर्व लोकांनी किंवा तासगावच्या सर्व लोकांनी फार भरघोस मतांनी आम्हाला साथ दिली आणि आज कवठे पंकाळ नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर गेलो आणि त्या लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला. ज्या पद्धतीनं आखाडे मांडले गेले सुरुवातीला राष्ट्रवादी एक हाती लढणार होती त्या ठिकाणी पण एक गट बाजूला पडला. त्यानंतर जी काही आरोप प्रत्यारोप झाले काही विधानं आराराबांच्यापर्यंत देखील गेली असं तुम्ही देखील म्हटला. माझा बाप काढला गेला निवडणुकीत. हे होणं अपेक्षित नव्हतं. तुमची पहिलीच निवडणूक होती. नाही, एक विषय असा आहे की ही निवडणूक लढवत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या ताकदीच्या जोरावरती आम्ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे पक्षाबरोबर कुणी राहायचं कुणी नाही राहायचं हा ज्याचा त्याचा निर्णय असतो पण सर्वसामान्य माणूस हा आमच्याबरोबर आहे पक्षाबरोबर आहे हे माणसांनी दाखवून दिलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटला की 19 तारखेला माझाच बाप ज्यांनी बाप काढला त्यांना आठवेल तर जिथे वडील म्हणून वाक्यप्रचार होणं अपेक्षित होतं तिथं बाप म्हणून झाला होता आणि त्याच भाषणाचा धागा पकडत मी माझ्या बापाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही हे वाक्य वापरलं होतं. आणि निश्चितपणाने आबांनी केलेलं काम असेल आबांच्या पश्चात सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी केलेलं काम असेल हे लोक जाणून आहेत आणि त्याचमुळे हा लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आबांना किती मिस करताय? आम्ही सर्वच कार्यकर्ते आज आबांना प्रचंड मिस करतो. जर आज आबा असते आणि हे यश तुमच्या माध्यमातून मिळालं असतं तर खरं तर आबा असताना मला खरं आबा ज्यावेळेस गेले त्यावेळेस मी 10वीत होतो फारसा सहवास कधी लाभला नाही पण आज असते तर आबा खुश झाले असते पण त्यांची प्रतिक्रिया काय असते ह्याची कल्पना मला नाही. आपली लिटमस टेस्ट मांडली गेली एक राजकीय प्रवेशाची आणि फार मोठं यश अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं या निवडणुकीकडं आणि त्यानंतर इतका भरघोस विजय. लिटमस टेस्ट मी मानत नाही. विधानसभेला सुद्धा आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊनच लोकांसमोर गेलो होतो आणि त्याच्यानंतरसुद्धा विधानसभेच्या दरम्यान आम्ही जे काही आश्वासनं दिली होती ती 2-2.5 वर्षाच्या काळातच आम्ही पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे लोकांवरचा आमचा विश्वास हा वाढत गेलेला आहे. आता पुढचं लक्ष काय? विकासाच्या दृष्टिकोनातून तालुका मतदारसंघ समृद्ध करण्याच्या दृष्टीनं वाटचाल असेल. राष्ट्रवादीच्या पक्षाकडून काय शुभेच्छा संदेश मिळाले? कारण मिळालेले आहेत. तर रोहित पाटील आहेत आपल्यासोबत आणि ज्या पद्धतीनं त्यांना यश मिळालंय आता दर्शन तुम्ही घेतलं आबांच्या समाधीचं अनेक गावांचं मंदिरामध्ये दर्शन करून आलो. हो, आशीर्वाद घेऊन आलो. जिथे आबा जायचे तिथे मी सुद्धा जाऊन आलो. आज एक हाती हे यश मिळवताना चेहऱ्यावरती आनंद दिसतोय मात्र एक आज वडील असते तर त्या यशाचा आनंद किती द्विगुणित झाला? निश्चितपणाने आबांचं स्वप्न पूर्ण झालं याचा आनंद मला नक्कीच आहे. कवठे पंकाळ वासियांच्या आता अपेक्षा तुमच्याकडून वाढलेत. एक तरुण उमद नेतृत्व 23 वर्षाच्या तरुणानं एक हाती सत्ता मिळवलेला आहे. जे काही प्रश्न कवठे पंकाळच्या प्रत्येक वॉर्डातले जे काही प्रश्न आहेत ते मला माहिती आहेत आम्हाला सर्वांना माहिती आहेत आणि मागचा टप्पा झाल्यानंतरच आम्ही काम चालू करण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू झालेली आहे. त्यामुळे लोकांवरचा आमचा विश्वास हा नक्की आम्ही सार्थक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. 25 पर्यंत सगळे विरोधक संपतील असं म्हणतो. जर आपण भाषण बघितलं तर ते विकासाच्या दृष्टिकोनातून वाक्य वापरलं गेलं होतं. आम्ही काम काही शिल्लक ठेवणार नाही असं ते होतं पण थोडंफार विपर्यास केला गेला पण निश्चितपणाने विकासाची कामं काही शिल्लक राहणार नाहीत हा विश्वास मला. तर अनेक विधानं या निवडणुकीमध्ये रोहित पाटलांनी केली होती आणि त्यानंतर ही निवडणूक चर्चिली गेली आणि त्यानंतर ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये चर्चिली गेल्यानंतर रोहित पाटील यांचा कवठे पंकाळ नगरपंचायतीवरचा एक हाती विजय त्यानंतर याच समाधीस्थळावरती आर आर आबांच्या रोहित पाटलांनी पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि ह्या विजयाचा आनंदोत्सव त्यांनी साजरा करायला सुरुवात केली.
ज्या पद्धतीने कवठे मंगळ नगर पंचायतीकडे लक्ष लागलं होतं, अवघ्या 23 वर्षाचा तरुण राष्ट्रवादीचा एक गट विरोधात होता, बाकी सगळे पक्ष एकत्र होते आणि त्यानंतर हा तरुण एका नगरपंचायतीची निवडणूक लढत असल्यामुळं हा तरुणाला लोक कसा प्रतिसाद देतात याकडे नजर आहोत. आणि आपण पाहतोय कवठे मंगळ नगरपंचायतीमध्ये रोहित पाटील यांनी उभे केलेल्या पॅनलला, राष्ट्रवादीच्या पॅनलला एक हाती सत्ता मिळाला आहे आणि त्याचा जल्लोष, त्याचा आनंद रोहित पाटील यांच्या चेहऱ्यावरती मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि एक आबांची आठवण आज आबा हयात असते तर आणखी आनंद द्विगुण झाला असा त्यांची भावनिक प्रतिक्रिया देखील समोर येते. कॅमेरा संनील शेवाळे सोबत कुलदीप. तर आपले प्रतिनिधी कुलदीप माने यांनी साधलेला खास संवाद रोहित पा